फामाद भजनी कलाकार पंडित वामनराव पिळगांवकरांचे शिष्य आणि बऱ्या म्याकप्यांनी अंदू आगळे वेगळे पद्धतीन संगीत संमेलन करपाचे थारायला। या महिन्याच्या 4 आणि 5 तारखेक वारखंड पेडणेच्या देवी माऊली शांतादुर्गा मंदिरात हे संमेलन जातले। गोंयच्या ज्येष्ठ कलाकारांचे यादीन हे संगीत संमेलन घडोवन हाडपाचे थारायला। हातूंत पांडुरंग राऊळ, गणेश पार्सेकार, महाबळेश्वर च्यारी, गोविंद मराठे, मोहनदास पोळे हांचे बरोबर नवे दमाच्या कलाकारांक आयकपाची संद मेळटली। अंदूच्या संमेलनाचे खाशेलेपण म्हटल्यार दादा परबाचे शिष्य तबला, पखावज आणि ढोलकी वादन करतले। ह्याच निमतान 48 ज्येष्ठांचो भोवमानय जातलो। 48 सत्कार मूर्ती आसा ती नावां हांव तुमकां दिल्ली आसा आणि ह्या सगळ्या सत्कार मूर्तीचो येतोतीच असो सत्कार जातलो। त्या शिवाय दुसऱ्या दिसा सकाळी 9:30 वाजता संगीत संमेलन सुरू जातले आणि मास्तरांचे सगळे शिष्य आज माझ्या बरोबर हांगा आसा। गोव्यातील संगीत क्षेत्रातली जी पहिली पिढी आसली, पंडित वामनराव पिळगांवकर, पंडित सोमनाथ च्यारी, दत्ताराम वळवयकर, नरहरी वळवयकर असे जे कलाकार असले आज ते हयात नात, पण त्यांचे जी प्रथा फुडें व्हरपाचें काम करतात ते गोव्यातील अग्रेसर असे भजनी कलाकार, गायक, शिक्षक पांडुरंग राऊळ हांगा बसलेलो आसा। गणेश पार्सेकर जाका राज्य पुरस्कार प्राप्त झाला, महाबळेश्वर च्यारी जो माजी अध्यक्ष आणि उत्कृष्ट गायक आसा, असे कलाकार दुसऱ्या दिसा आपली कला सादर करतले। त्याच बरोबर नवीन कलाकार ओंकार शेळगांवकर वो हार्मोनियम वादन सादर करतलो। उत्कृष्टपणे बऱ्यापैकी तो सादर करता, ताका आम्ही हार्मोनियम सोलो करपाक दिला। त्याच बरोबर पुणे येथील एक उत्कृष्ट गायिका मृदुला तांबे ही शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन ती सादर करतली। त्याच बरोबर परत गोंयचे आणि असे ज्येष्ठ कलाकार जे मास्तराचे शिष्य आसा, गोविंद मराठे, प्रकाश काकतकर, प्रल्हाद गांवस, विठ्ठल शिरोडकर, सुनील दिवकर, मागीर मोहनदास पोळे, वासुदेव परब, महाबळेश्वर च्यारी अशे तरेचे जे कलाकार आसा हे दनपारां सादर करतले आपली कला। आणि त्यानंतर म्हाका दिसता क्वचितच गोंयांत असो कार्यक्रम जाला म्हाका दिसना, हांवें तर पेडण्यात आयकूंक ना, जो एक उत्कृष्ट सादरीकरण आसा ते म्हटल्यार तबला, पखावज आणि ढोलकी सहवादन। आमच्या कुडाळचे दादा परब एक उत्कृष्ट पखावज वादक मुंबय ते शिकयतात, तांचे अनेक शिष्य कुडाळ हांगा आसात आणि त्यांच्या शिष्यापैकी जे एक 4 शिष्य ज्यांचे उत्कृष्ट असे तबला, पखावज आणि ढोलकी सहवादन जातले, महेश सावंत, अतुल उमळकर, दत्तप्रसाद खडपकर आणि अमित उमळकर यांचे तीनूय तरेचे वादन उत्कृष्ट जातले। आणि शेवटची जी मैफल आसा, जे गोंयचे लाडके गायक पंडित अजित कडकडेचे इपट्टे शिष्य पंडित महेश साल मंडळी हे उत्कृष्ट प्रति कडकडे असे नाट्यगीत, अभंग, शास्त्रीय गायनाचो कार्यक्रम जातलो। गोवा 365 खातीर पेडणेच्यान संदीप कामुलकार।